पावसाळा सुरू झालेला आहे. आपण साठवणीचे सुके मासे घेतो त्याच्यामधीलच हा एक प्रकार आहे. ह्याला चेवणं म्हणतात. तर आज आपण बघणार आहोत ही चेवणाची रेसिपी. चला तर बघूया. पहिल्यांदा हे आपण असे साफ करून घ्यायचे. असं डोकं काढायचं. ही अशी साफ करून घ्यायची. हे आपण बघू शकता ही डोकं काढून साफ करून घेतलेली आहेत चेवणं. आपल्याकडे माणसं जेवढी असतील कुटुंबात त्या हिशोबाने त्या अंदाजाने आपण ती घ्यायची आणि आता आपण ही भिजत घालूया. ही आपली चेवणं साफ करून झाली आहे. त्याच्यात आता मी पाणी ओतणार आहे. ही पूर्ण चेवणं सगळी बुडली गेली पाहिजे तेवढं आपल्याला पाणी ओतायचं आहे आणि ही साधारण अर्धा तास आपल्याला अशीच भिजत ठेवायची आहे. आता आपण बघूया साहित्य. हा आहे एक मोठा बारीक चिरलेला कांदा, लसणीच्या पाकळ्या मोठ्या असतील तर 3-4 घ्यायच्या आहेत. 1 चमचा आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट. हा आहे बटाटा आवडीनुसार वापरायचा आहे. हा असा चिरून घ्यायचा आहे. जर बटाटा आवडत नसेल तर तुम्ही नाही वापरला तरी चालतो, बटाटा ऑप्शनल आहे. टॉमॅटोसुद्धा आपल्या आवडीनुसार वापरायचा आहे. जर टॉमॅटो आवडत नसेल तर तुम्ही कोकम वापरू शकता. आता हे आपण इथे घेतलं आहे अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर, ही काश्मीरी मिरची पावडर 1 चमचा, पाव चमचा हळद, 1 चमचा मीठ आणि हा अर्धा चमचा गरम मसाल्याची पावडर. आपण हे प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. आपण बघू शकता ही चेवणं चांगली भिजलेली आहेत. याला अर्धा तास झाला आहे. चांगली नरम झाली आहेत. आता ही आपल्याला धुवून घ्यायची आहेत. इथे बघू शकता ही चेवणं मी 2 पाण्यातून स्वच्छ धुवून घेतली आहेत. आता आपण त्याची फोडणी करूया. हा पॅन मी ठेवला आहे चेवणं शिजवण्यासाठी. तुम्ही एक पसरट पातेलं वगैरे पण ठेवू शकता. आता मी ह्याच्यात घालणार आहे तेल. साधारण 2 ते 3 चमचे तेल घालायचं आहे. तेल तापलं की त्यामध्ये लसूण घालायची ठेचून, थोडीशी परतून घ्यायची. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत चिरलेला कांदा. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला घालायचं आहे टॉमॅटो. त्यानंतर आपण घालूया बटाटा. चांगलं परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये घालायची आपल्याला आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट. ही पण परतून घ्यायची त्यामध्ये. आणि आपण हे जे मसाले काढले होते बाजूला हे सगळे आपल्याला त्यामध्ये घालायचे. हे चांगलं परतून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला बारीक गॅसवर शिजण्यासाठी ठेवायचं आहे. हा बटाटा थोडासा शिजला पाहिजे. त्यासाठी आपण झाकण ठेवतोय. हे वाफेवर शिजवून घ्यायचं 1-5 मिनटं.
5 मिनटं झालेली आहेत. आपण आता बघूया बटाटा शिजलाय का ते. बटाटा शिजलाय. आता आपण यावर शेवलं टाकायचे. शेवणं शिजायला काही वेळ लागत नाही. ती काय 5-6 मिनटात शिजून जातात. आता आपण ह्यांना चांगलं असं मिक्स करायचं. आता एक 5 ते 6 मिनटं आपण ह्याला मंद आचेवर शिजत ठेवूया. 5 ते 6 मिनटं झालेली आहेत. आता आपण हे उघडूया. हे छान मस्त वास येतोय. हे चांगलं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त भाजीसारखं सुकं सुकं दिसतंय. छान शिजलंय हे. जर जास्त सुकं सुकं वाटत असेल तर थोडंसं त्यात पाणी टाकायचं आहे. घरात जर कोथिंबीर आपल्याकडे उपलब्ध असेल तर आपण ह्यावर कोथिंबीरसुद्धा वरून घालू शकतो. आता हे शिजलेलं आहे. खाण्यासाठी तयार झालं आहे. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.